हेडलाईन्सचे प्रायोजक आहे एनबीसी बेअरिंग्स, लांब पळण्यासाठी। इस्लामचे धर्मप्रचारक मुफ्ती सलमान अझहरी यांना अटक। 31 जानेवारीला जुनागडमध्ये प्रक्षोभक भाषण केल्याप्रकरणी गुजरात एटीएसची कारवाई। अझहरींच्या अटकेनंतर समर्थकांकडनं मुंबईच्या घाटकोपरमध्ये रास्ता रोको, पोलीस ठाण्याबाहेर समर्थकांकडनं जोरदार घोषणाबाजी, जमावाकडनं दगडफेक, पोलिसांचा सौम्यलाठी मार। अब की बार भाजप तडी पार हाच राज्याचा नारा असायला हवा, उद्धव ठाकरेंची कणकवलीतनं भाजपवर टीका। शेवटची निवडणूक म्हणून बारामतीत काही जण भावनिक करतील, मात्र त्यांची खरं शेवटची निवडणूक कधी येईल हे माहिती नाही, अजित पवारांचा बारामतीत हल्लाबोल। सत्ताधारांना सत्तेची गरमी, मोठ्यांचा अपमान करणं हे सरकारचं धोरण, काकांच्या भरोश्यावर मोठे झाले आणि त्यांच्यावर पलटले, नाना पटोलेंचा अजित पवारांना टोला। अजित पवारांसोबत काम केल्याची लाज वाटते, ज्या माऊलीनं वाढवलं तिचं कुंकू कधी पुसलं जाण्याची वाट पाहता, अजित पवारांच्या विधानावर जितेंद्र आव्हाड आक्रमक। राज्य मंत्रिमंडळाची दुपारी 12 वाजता बैठक, भुजबळांच्या राजीनाम्याच्या गोप्यस्फोटानंतर बैठक, राज्य मागासवर्ग आयोगाच्या सर्वेक्षणावरही चर्चा होण्याची शक्यता। उद्धव ठाकरेंच्या कोकण दौऱ्याचा आजचा दुसरा दिवस, ठाकरेंची आज राजापूर आणि रत्नागिरीत सभा, ठाकरे राजन साळवेंची निवासस्थानी जाऊन भेट घेणार। नाव घ्यायचं होतं वैभव नायकांचं, उल्लेख झाला उद्धव ठाकरेंचा, वैभव म्हणण्याऐवजी भास्कर जाधवांकडनं 3 वेळा उद्धव असा उल्लेख। माझा राजीनामा अद्याप मुख्यमंत्र्यांकडे, मंत्रिमंडळात कोणाला ठेवायचं आणि काढायचं मुख्यमंत्री ठरवतात, भुजबळांचं वक्तव्य, राजीनामा मंजूर होईपर्यंत काम करावंच लागणार अशी ही प्रतिक्रिया। मनोज रांगे पाटलांची सकाळी 10 वाजता पत्रकार परिषद, राज ठाकरेंच्या टोलेबाजीला जरांगे उत्तर देणार। राजन साळवेंची पत्नी आणि मुलगा अटकपूर्व जामिनासाठी हायकोर्टात अर्ज करणार, बेहिशेबी मालमत्तेप्रकरणी राजन साळवेंची पत्नी अनुजा आणि मुलगा शुभमवरती गुन्हा दाखल। 17 आणि 18 फेब्रुवारीला भाजपचं दिल्लीत राष्ट्रीय अधिवेशन, लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं अधिवेशनाला विशेष महत्व। महावितरण आणि बेस्ट ग्राहकांना प्रीपेड स्मार्ट मीटरची सक्ती होण्याची शक्यता, खासगी कंपन्यांच्या ग्राहकांना मात्र पोस्टपेडचा पर्याय उपलब्ध राहणार। विधानसभा अध्यक्षांच्या निकालाविरोधात आज सुप्रीम कोर्टात याचिका मेन्शन केली जाणार, सुनावणी घेऊन कोर्टानं लवकरात लवकर निकाल द्यावा ठाकरे गटाची मागणी। 10वीला 2 ऐवजी 3 भाषांचा अभ्यास करणं अनिवार्य, तर 11वी 12वीच्या स्तरावर 1 ऐवजी 2 भाषांचा अभ्यास करावा लागणार। लसणाच्या दरातील तेजी कायम, 1/2 किलो लसूण 100 रुपयांवर, आणखी काही दिवस लसूण महागच राहणार, थंडी ओसरल्यावर नवीन लसणाचा हंगाम सुरू होणार। हेडलाईन्सचे प्रायोजक आहे एनबीसी बेअरिंग्स, लांब पळण्यासाठी।